नमस्कार, मी वैशाली वैशूज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते। होळी स्पेशल पुरणपोळीच्या रेसिपीनंतर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे कटाच्या आमटीची रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। पुरणपोळ्या आणि गुळवण्यांचा व्हिडिओ तर आपण बघितलाच आहे। आता आपण बघणार आहोत कटाची आमटी कशी बनवायची ते। चण्याची डाळ शिजवून त्याचं पाणी आपण जे गाळून घेतलं होतं डाळ ते पाणी ठेवलं इथे मी। त्याचबरोबर थोडीशी चण्याची डाळ घेतली शिजलेली, अर्धी वाटी आहे ती। तेल घेतलंय, लाल तिखट घेतलंय, हळद घेतले, मीठ घेतलंय, फोडणीसाठी या ठिकाणी जिरे घेतलंय, कढीपत्ता घेतलाय, मोहरी घेतले, गरम मसाला घेतलाय थोडासा, हिंग घेतलंय, लवंग घेतले, लसूण घेतलाय खूप सारा, म्हणजे जवळजवळ अर्धी वाटी एवढा आहे। अर्धी वाटी खोबरं किसून घेतलंय आणि कोथिंबीर घेतली बारीक चिरून। या ठिकाणी सर्वप्रथम आपण हा लसूण बघताय तुम्ही, जवळजवळ 2 ते 3 मोठ्या कुड्या सोलून घेतलेला आहे मी। तो आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया। त्याच्यात हे अर्धी वाटी सुकं खोबरं किसलेलं घेतलंय मी, ते घालून घेऊया। आता त्याच्यात थोडंसं जिरं घालूया आणि याच्यात थोडीशी कोथिंबीर घालूया आणि थोडीशी कोथिंबीर वरून टाकायला ठेवूया। आता हे आपण मिक्सरमधून वाटून घ्यायचंय। सुरुवात करूया आपण आमटी बनवण्यासाठी। या ठिकाणी एका गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवले। आपल्याला पाणी टाकावं लागेल आमटीमध्ये, तेव्हा गरमच पाणी वापरायचं आहे आपण। आणि दुसऱ्या गॅसवरती मी एक पातेलं गरम करायला ठेवले। त्याच्यामध्ये आपण सर्वप्रथम हे जे जिरं घेतलंय ते 2 चमचे जिरं आपण थोडं भाजून घेणार आहोत। ही माझ्या आजीची म्हणजे माझ्या आईच्या आईची खास ट्रिक आहे की जर भाजलेलं जिरं ताजं भाजलेलं जिऱ्याची पावडर जर आमटीमध्ये टाकली तर त्याचा एक खूप छान स्वाद येतो आमटीमध्ये। तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा। जेव्हा आपण आमटीसाठी टोप ठेवतो तेव्हा पहिल्यांदा आपण जिरं भाजून घ्यायचे। त्याच्यामध्ये जिरं भाजले, आपलं चांगलं तडतडायला लागले बघू शकता तुम्ही। आता हे आपण एका खलबत्त्यामध्ये काढून घेणार आहोत आणि या खलबत्त्यामधून आपण ह्याची जाडसर पूड करून घ्यायचे। जाडसर ह्याची पूड केलेली आपण हे जे डाळीचं पुरणाच्या डाळीचं जे पाणी गाळून घेतलेलं आहे आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत जिऱ्याची पूड। आणि खरंच खूप छान स्वाद येतो, तुम्ही नक्की करून बघा। जिऱ्याची पूड आपण ह्या पाण्यामध्ये घालून घेणार आहोत। आता सुरुवात करूया आपण आमटी बनवायला। टोपामध्ये आपण तेल घेणार आहोत। कटाची आमटी आहे त्यामुळे थोडंसं तेल जास्त यूज करायचं आहे आपण इथे। तेल आपलं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं हिंग। हे खडा हिंग आहे, ते जास्त टाकून चालत नाही, त्याचा खूप स्ट्रॉंग अरोमा येईल नाही तर। त्याच्यानंतर आपण घालणार आहोत याच्यात 5 ते 6 लवंग घेतलेले आहेत, ते लवंग घालणार आहोत, मोहरी घालणार आहोत। त्याच्यानंतर खूप सारा कढीपत्ता वापरणार आहोत आपण। हे थोडंसं चांगलं तडतडलं की त्याच्यात आपण ही खोबरं, लसूण आणि कोथिंबीर वाटलेली आहे मिक्सरमध्ये ते घालणार आहोत। तुम्ही नक्की करून बघा, अशा पद्धतीने खूप छान होतं आमटी आपली होते। त्याला एक छान वेगळा असा अरोमा येतो, छान चव लागते एकदम। आता हे आपलं परतलं गेलं की आपण त्याच्यातच घालणार आहोत हे लाल तिखट आहे, प्लेन लाल तिखट आहे। माझ्याकडे घाटी मसाला नाही आहे आता सध्या, त्यामुळे मी प्लेन लाल तिखट घेतलंय। आणि हे प्लेन लाल तिखट आहे म्हणून त्याच्यामध्ये आपण थोडीशी गरम मसाल्याची पावडर घालणार आहोत। ते पण छान परतून झालं की याच्यात थोडीशी हळद घालणार आहोत आपण। डाळ शिजताना पण हळद घातली होती त्यामुळे थोडीशी हळद घालायची आता।
हे चांगलं परतून घेऊया आपण. मसाला आपला चांगला परतून झालाय बघू शकता. एका हातामध्ये आता हे आमटीच्या पाण्याचं घ्यायचंय आणि एका हातात झाकण ठेवायचंय. थोडंसं घालायचं हे पाणी आणि लगेच झाकून घ्यायचं, म्हणजे आमटीला आपला चांगला झरका बसतो. थोड्या वेळानंतर हे झाकण काढायचंय आणि मग बाकीचं जे हे पाणी आहे ते घालून घ्यायचं आहे आमटीमध्ये. आता ह्या आमटीमध्ये आपण आपल्याला जशी पाहिजे, पातळ थोडी घट्ट जशी पाहिजे, ही आमटी राहिल्यानंतर जशी जशी म्हणजे वेळ जाईल तस तशी घट्ट होत जाते. त्यामुळे करताना थोडी आधी पातळच ठेवायची. छान गरम पाणी घालून घ्यायचं पण आमटीमध्ये. आता हिच्यात आपण ही जी डाळ घेतलेली आहे, शिजवलेली डाळ साईडला काढली होती, ती थोडी अशीच हाताने कुस्करून ती टाकून द्यायची. चण्याची शिजलेली डाळ ती घालायची आपण आमटीमध्ये. घालणार चवीपुरतं मीठ. आणि ह्याला आता चांगली उकळ आणणार आहोत. एक उकळ आल्यानंतर गॅस बारीक करून 5 ते 10 मिनिटं परत एकदा बॉईल होऊन देणार आहोत आमटी आपण, म्हणजे चांगला कट येतो तिला तेलाचा. खूप छान लागते ही आमटी. त्यानंतर तिला मी 10 मिनिटं परत बारीक गॅसवरती चांगली बॉईल केलेली आहे. आता आपण तिच्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. मस्त तेलाचा तवंग आलाय बघू शकता तुम्ही. आता आपण तिला सर्विंग बाउलमध्ये काढूया. गॅस बंद करते मी आणि तयार आहे आपली कटाची आमटी. एकदम स्वादिष्ट तयार आहे झणझणीत आणि चवदार अशी कटाची आमटी. पोळीसोबत सुद्धा छान लागते ही आमटी आणि भातासोबत तर अप्रतिम लागते. माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आणि सहज आणि सोप्या पद्धतीने बनवल्या जाणाऱ्या रेसिपीजसाठी बेल आयकॉन ऑल वर सेट करा. धन्यवाद.